बिहार विधानसभा निवडणुकीसाठी भाजपकडनं स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह 40 नेत्यांचा या यादीमध्ये समावेश आहे। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा देखील स्टार प्रचारक म्हणून यादीमध्ये समावेश आहे। बिहार विधानसभा प्रभारी विनोद तावडे देखील स्टार प्रचारकांच्या यादीत आहेत। तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, स्मृती इराणी यांचा देखील स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये समावेश असल्याचं पाहायला मिळत आहे। भाजपकडनं स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे। बिहार निवडणुकीसाठी आता भाजपची आक्रमक रणनीती पाहायला मिळते आहे। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील बिहार निवडणुकीसाठी स्टार प्रचारक म्हणून काम करणार आहेत। त्या व्यतिरिक्त केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, स्मृती इराणी यांचा देखील स्टार प्रचारकांच्या यादीत समावेश आहे। बिहार विधानसभा प्रभारी विनोद तावडे देखील स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये असल्याचं समोर आलेलं आहे।